आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। मालवण शहरात होणाऱ्या वाहतूक कोंडी टाळण्यासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे। आवश्यक ठिकाणी बायपास करावे लागेल, त्यासाठी आराखडा तयार करण्याचे आदेश आमदार निलेश राणे यांनी मालवण नगर परिषद आढावा बैठकीत दिले। आपण बनवली तर एकदा तुम्ही पण तो विषय समजून घ्या, म्हणजे तो जो सगळा प्रॉमनाडचा जो भाग आहे किनारपट्टीचा, तो सगळा आपल्याला डेव्हलप करण्यासाठी आपण एक पालकमंत्र्यांच्या डिपार्टमेंटमधून आपण ते पैसे घेतोय, तिकडे एक डेव्हलपमेंट करतोय। तर तो एक विषय तुम्ही समजून घ्या। नुसतं साहेब किनारपट्टी ब्युटिफिकेशन होऊन चालणार नाही, आतमधले काही ब्युटिफिकेशनचे प्रोडक्ट तुम्हाला हे काय म्हणतात प्रोजेक्ट काय हाताळावे लागतील। त्याच्यासाठी नुसतं सेल्फी पॉईंटवर कॉन्सन्ट्रेट करून काही तज्ज्ञांना विचारायचं। आता तुमच्याकडे संधी आली मॅडम, आपल्याला पण सगळे नवीन नगरसेवक आपण बघितलं काही नवीन तज्ज्ञांना बाहेर काढायचं। शहर हे शहरासारखं दिसलं पाहिजे। पहिलं दर्शनी भाग जेव्हा पर्यटक आतमध्ये येतो, आता आपण काय केलंय की हा जो मुख्य रस्ता आहे कुंभारमाठवरून जो खाली येतो, त्याला आपण 2 बायपास करायचे प्रयत्न करतोय। एक डायरेक्ट आपल्याला जो देवबागला घेऊन जाईल आणि एक जो कोळमच्या दिशेने घेऊन जाईल। तर आता त्याचं डिझाईन स्टेज चालू आहे। देवबाग हा भाग आपण वन वे करतोय, जो त्या काठावरून परत आपलं ते कुठलं आंबेरी ना कुठलं देवली त्या ब्रिजवरून तो म्हणजे न युटर्न घेतात। ते जे ट्रॅफिकचं कंजेशन आहे सर, ट्रॅफिकसाठी ते जे कोण होते जे RTO आहेत ते काय करतात नेमकं मला माहित नाही। एकदा त्यांना कॉल करा, त्यांना मीटिंगला बोलवा। हे सगळं जो कंजेशन होतो ना, हा एकदा कधीतरी तुम्हाला गुंता सोडावा लागेल। एका ठराविक मर्यादेनंतर साहेब बसेस असतील, त्यांना वेळ द्या ना। तुम्ही 24 तास त्यांना आतमध्ये घेताय, त्यांना एक स्टॉप ओव्हर काढा आणि बाहेरच्या बाहेर बसेस कशा पार्क होतील असं बघा। साहेब तुम्हाला व्यवस्था करावी लागेल। बघा हे शहर जरी तुम्हाला जमीन कुठे जास्त दिसत नसली तरी तुम्हाला व्यवस्था तर करावी लागणार, ते तर आपल्यावर आहे। आता ट्रॅफिकच्या विषयासाठी पण आपल्याला त्याच्याला मार्ग काढावा लागेल। त्या काळे साहेबांना मी एवढं सांगतो की साहेब ह्याच्यामध्ये लक्ष द्या, तुम्ही आम्हाला एक टायमिंग द्या या हेवी व्हेकलसाठी। हेवी व्हेकलला टायमिंग दिल्यावर त्यांना बाहेरच्या बाहेर आतमध्ये आणायचे कसे, त्याची व्यवस्था तुम्ही टू व्हीलरला इथे अनेक रोजगार तयार होईल। आता गोव्यामध्ये वगैरे ते टू व्हीलर मध्ये आतमध्ये शहरामध्ये घेऊन येणारी लोक आहेत अनेक याच्यामध्ये देशांमध्ये आम्ही बघतो। साहेब तुम्हाला लक्ष द्यावं लागेल। कोणाशी पण त्याला टायमिंग दिलं पाहिजे। कुठे बाहेरच्या बाजूला नाही, तुम्हाला ते नोटिफाय करायला लागेल। नुसतं बाहेरची बाजू नसते। त्या काळे साहेबांना सांगा ही मीटिंग झाली, आमदार म्हणतात की तुम्हाला हा विषय काढून आमच्यासाठी सोय करून द्यावीच लागेल, नाहीतर हे जटिल होत राहणार। अहो कुंभारमाठवरून खाली येताना लोकांना आता 1-1 तास लागायला लागला। तुम्ही कुठे राहता म्हणून तुम्हाला माहित नाही। आम्हाला येऊन जाऊन त्रास होतो ना, लक्षात घ्या। हा फक्त माझा विषय नाही साहेब, मला सिक्युरिटी आहे, माझा काही प्रॉब्लेम नसतो। पण आम्ही जो काही ट्रॅफिकचा जो विषय इकडे बघतो, तास 1.5 तास लोकांना लागतो इकडे खाली यायला। आता बघा हे मंदिर आहे वरती, आपल्याला एक पर्याय मार्ग काढावा लागेल, तिथे ट्रॅफिकचं कंजेशन होतं, हॉटेलनं होतो। आम्ही म्हणत नाही की तिथेच रस्ता वाढवा, तिकडून कुठेतरी आपल्याला रस्ता जॉईन करावा लागेल। तर त्याचं कोण आहे, त्या आर्किटेक्ट डिपार्टमेंट कोण आहे, बिल्डिंग प्रपोजल कोण, सुधाकर पाटकर। अच्छा, तर त्यांनी प्लॅन बनवलाय आम्हाला जिथे बॉटलनेक आमच्या शहरामध्ये येण्यामध्ये अडचण होते, तर तो बॉटलनेक जावा म्हणून PWD कडे त्यांनी तुमच्याकडे काही प्रस्ताव पाठवले। मला वाटतं KD साहेब होते तेव्हा एक्झिक्युटिव्ह,
तेव्हा त्यांनी ते पाठवले होते, ते म्हणजे बनवले होते. त्याच्यावरती त्यानंतर काहीच झालं नाही. आपण त्याच्यावरती काय करणार आहात, आम्हाला त्याच्यातून काय बनवून देणार आहात की आम्ही काय विसरून जायचं? आतमधला नाही म्हणत आहे, जो शहराला जोडणारा रस्ता आहे बाहेरचा, आपण कुंभार फाट्यावरून खाली येतो आणि मग बायपास करून द्या. त्याचा एक प्लॅन यांच्याकडे आहे पाटकरांकडे. मी काय करतो, या पाटकरांना तुमच्याकडे पाठवतो किंवा तुम्ही मालवणात आलात की एकत्र बसा आणि आम्हाला तो बायपास काढून द्या. आमचं म्हणणं नाही काय, ओडीआरच्या रस्ते तुम्ही करावा असं मी म्हणत नाही, पण आम्हाला बायपास पाहिजे. ते करून देतो ना, पण तुम्ही प्लॅन तर बघून घ्या. प्लॅन बनवा. आणि पेडीसेट जेव्हा होते तेव्हा त्यांनी मला देवबागला डायरेक्ट एक रस्ता बायपासचा जोडून देणार असं सांगितलं होतं. त्या प्रपोजलला पण आता 4 महिन्यामध्ये निवडणुका होत्या म्हणून काय आचारसंहितेमध्ये बोलता आलं नाही. तर तो एक मला दोन्ही सर्वे झालेला आहे. एकदा तुम्ही बसा डिपार्टमेंटमध्ये आणि मला बोलवा आणि या पाटकरांशी